नमस्कार, आपल्या ढवळेच व्लॉग या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत शिळ्या चपात्यांपासून कटलेट किंवा वडे। व्हिडिओच्या शेवटी पदार्थांच्या साहित्याची लिस्ट आणि प्रमाण सांगितलं आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा। हे पहा, माझ्याकडे कालच्या 2 चपात्या आता शिल्लक राहिलेल्या आहेत। आता ह्या मी मिक्सरमधून बारीक करून घेत आहे। आता पहा, चपात्यांचा मिक्सरमध्ये एकदम मी बारीक चुरा करून घेतलेला आहे। आता मी 2 कांदे हे बारीक चिरून घेतलेले आहेत, हिरवी मिरची आणि पहा बटाटे मी उकडून घेतलेले आहेत। आता हे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत। आता पहा, हे बटाटे मी छान मॅश करून घेतलेले आहे। यामध्ये मी टाकून घेणार आहे। आता पहा, बारीक चिरलेले कांदे आहेत तेही टाकून घेणार आहे आणि हिरवी मिरची। आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे। पहा, आता यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकून घेत आहे। मीठ पहा प्रमाणातच टाका, कारण चपात्यांमध्ये आपण मीठ टाकलेलं असतं। आता हळद टाकत आहे, गरम मसाला आणि लाल तिखट। आता यामध्ये मी लिंबू पिळून घेत आहे थोडंसं। चला, आता मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे। तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण आता हे छान मिक्स करून घेणार आहोत, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे। आता पहा, या पिठापासून आता मी छान असे वडे तयार करून घेणार आहे। तुम्ही कोणत्याही पद्धतीचा आकार देऊ शकता। पहा, हे पीठ छान झालेलं आहे, पण जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं असं सुक्क होत आहे, तर यामध्ये थोडंसं पाण्याचा शिपका तुम्ही टाकून करू शकता वडे। हे पहा, आता अशाच पद्धतीने मी सगळे वडे तयार करून घेत आहे। तेल गरम झालेलं आहे, आता मी वडे पहा टाकून घेणार आहे असे। हे पहा, आता छान आपल्याला वडे किंवा तुम्ही कटलेटही म्हणू शकता, असे छान तळून घ्यायचे आहेत। वडे पहा छान लालसर असे तळलेले आहेत। आता मी काढून घेत आहे। आता पहा, अशाच पद्धतीने मी सगळे वडे तळून घेणार आहे। हे झाले पहा आपले शिळ्या चपात्यांचे कटलेट किंवा वडे तयार। खायलाही खूप टेस्टी लागतात, नक्की ट्राय करून पहा। व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा।